नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। आणि आजची आपली रेसिपी आहे सुक्या बोंबल्याची चटणी किंवा सुक्या बोंबीलचा मसाला सुद्धा याला बोलू शकता। तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे पण खायला एकदम चविष्ट। तर चला सुरुवात करूया। बोंबील हे इथे आपल्याला आता साफ करून घ्यायचे आहेत। एका भांड्यामध्ये मी पाणी घेतले आहे। बोंबील जसे आपण कापू तसे त्या पाण्यात आपल्याला भिजत ठेवायचे आहेत। बोंबीलचं डोकं आणि त्याचे पर असं आपल्याला हे कापून घ्यायचं आहे। हे बघा, हे डोकं अशा प्रकारे कापायचं। नंतर आजूबाजूला जे पर असतात ते आपल्याला हाताने किंवा विळीने सुरीने सुद्धा तुम्ही करू शकता। आणि खाली शेपटीचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे। हे बघा, आता मी हातानेच पर पण काढत आहे, शेपटी काढली आहे, डोकं काढलं आहे। तर ह्याचे 1-1 इंचाचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत। आणि तुकडे जसे आपण करू तसे ते पाण्यात ठेवायचे आहेत 15 मिनिटासाठी। अजून एक तुम्हाला दाखवते मी करून। आणि करताना जरा सावधानीने करायचं आहे, कारण याचे जे काटे असतात, ॲक्च्युली बोंबीला काठी नसतात पण वरती डोकं वगैरे कापताना तिथे काटे असतात, तर ते लागू शकतात हाताला आणि मग ते चुरचुरचं आपल्या बोटामध्ये गेला वगैरे तर थोडं काळजीपूर्वक हे करायचं आहे। सर्व बोंबील असेच मी साफ करून घेते। पातेल्यामध्ये 1.5 टेबलस्पून मी तेल घेतलं आहे। कढीपत्ता, हिंग आणि जिरं याची फोडणी दिली आहे। फोडणी ही चांगली तडतडली की घालायची आहे टमॅटो। एक मध्यम आकाराचा मी टमॅटो घेतला आहे। टमॅटो हा चांगला परतून घ्यायचा आहे। टमॅटो चांगला परतून झाला की तो नरम होण्यासाठी आपल्याला झाकून ठेवायचा आहे 2 मिनिटासाठी। साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मी देणार आहे। 1 टेबलस्पून मी टाकत आहे आलं लसूण पेस्ट। आता इथे घालायचं आहे वाटप, 1 छोटी वाटी ओलं खोबरं, 1 मध्यम आकाराचा कांदा, कोथिंबीर आणि 1 टमॅटो। हे सर्व भाजून याचं हे वाटप तयार केलेलं आहे। हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया। आता मी घालत आहे घरातला रेग्युलरचा मसाला 2 टेबलस्पून। तिखटानुसार तुम्ही मसाला कमी जास्त करू शकता। 1.5 टेबलस्पून मी घातला आहे गरम मसाला, पाव चमचा हळद। व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया। आता इथे व्हिडिओ स्किप नका करू, कारण पुढे कसं शिजवायचं अशा पद्धतीने ते फार महत्त्वाचं आहे। तर इथे सर्वात प्रथम मी इथे एक बटाटी चिरून ठेवलेली पाण्यामध्ये मध्यम आकाराच्या फोडी करून ठेवलेल्या त्या घालायच्या आहेत, कारण बोंबील हे शिजायला वेळ नाही लागणार, कारण बोंबील हे आपण ओल्या पाण्यात ठेवले आहेत 15 मिनिटं। त्यामुळे आधी आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे। जर बटाटे आणि बोंबील आपण एकत्रच टाकलं तर बोंबील हे जास्त शिजले जातील। थोडंसं पाणी घालून आपल्याला आता हे बटाटे चांगले ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत। त्याला मी ठेवते झाकून। गॅस थोडा फास्ट करायचा आहे। 5 ते 7 मिनिटातच बटाटे 50 ते 60% शिजतील। पूर्ण इथे शिजवून नाही घ्यायचे। इथे आपण चेक करूया, बघा थोडेसे बटाटे शिजलेले आहेत। थोडेसे शिजले की आता आपण जे बोंबील पाण्यामध्ये ठेवलेले ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ह्याच्यामध्ये आता घालायचे आहेत। व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया। चवीनुसार याच्यामध्ये घालायचं आहे मीठ आणि पाणी सुद्धा घालूया आपण। थोडंसं पाणी घालत आहे मी इथे। तुम्हाला चटणी कशी हवी असेल, जाड पातळ, त्यानुसार तुम्ही घालू शकता पाणी। चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालतानाही ते लक्षात ठेवायचं आहे की सुक्या मच्छीला आधीच मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ हे थोडंसं इथे कमीच घालायचं आहे। आता आपण याला चांगलं शिजू देऊया। आता 5 ते 7 मिनिटातच आपली ही चटणी तयार होईल। तर या स्टेपला आपण चेक करायचं मीठ व्यवस्थित लागलं आहे की नाही, कारण मीठ आधीच घातलं चांगल्या प्रकारे तर कधी कधी आपला जी चटणी आहे ती खारट होण्याची शक्यता असते। तर इथे मी टेस्ट करून बघितलेलं आहे आणि बरोबर झालेलं आहे माझं मीठ मसाला वगैरे। तर ह्या स्टेपला तुम्ही मीठ वगैरे किंवा मसाला ॲड करू शकता। तर बोंबलाची चटणी, बोंबलेचा मसाला आपला तयार आहे। भाकरीबरोबर, चपातीसोबत, भातासोबत खूपच सुंदर लागतो। तर नक्की ही रेसिपी बनवा, कमेंटला मला कळवा कशी झाली आहे। ही रेसिपी जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा। तुम्ही व्हिडिओज बघता पण लाईकही नाही करत आणि कमेंटही नाही करत, तर लाईक आणि कमेंटसुद्धा नक्की करा। चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।